दिसतो वगैरे ना आमचा शैलेश नाईक आमचे परम मित्र लहानपणी हे आमचे आपा राणे ज्यांनी मटणाचा उपवास मारुती राड्यांची दादागिरी असे सुपरहिट पिक्चर मध्ये आम्हाला डीओपीचं काम केलं. हा म्हणजे हे आमचे लीड ऍक्टर आहेत म्हणून कानाला फोन लावून कंटिन्यू असतं. सॉरी जरा अर्जंट फोन होता त्याच्यामुळे जरा बोलावं लागलं कारण नंतर त्रास सोचण्यापेक्षा कसं तर हे आमचं लोकेशन आहे उद्या शूट करायचं आहे आणि आज आम्ही जरा सीन्स कसे घ्यायचे उद्या ते बघायला आलो. मॅनेजर सगळे हिशोब सगळं माझ्याकडे. विकासाचे जे पर डेचे 35 रुपये ते कट करायचे. त्याला 28 रुपये 5 रुपये 6 रुपये कट तुझे. तू फोनवर बोललास म्हणून हसून जरी घेतले ना ते हसून असं बाजू उभं राहिलंय ना आणि असं घेतलंय ना जुगाड ह्या महत्वाचा आहे. काय जुगाड महत्वाचा स्टार्टिंगचा. हे दोघं जण तुम्ही होय बसताय नेला आता गाडी नेला तर तिची क्लोजअप उतारताना मफलर सोडताना तो 50 mm मध्ये तो घेऊ नॅचरल पी मध्ये काय हे गावातले लोक आता जर बरोबर मारा काय बघ आता हा तरी रिहर्सलच चालू आहे. बघ चला बघ रे कसं करतो तू बघ कर मुद्दाम कर मार्शित त्याला नेलंच काय या गावातले लोक काय ह्या गावातले लोक एक्सप्रेशन नक्की काय होईल म्हणजे असाचे होय का नक्की असे इमोशनल एकदम सांग बरे पिडो ना पिडो सर त्यांना सांगा पिडो सांगायला सांगा त्याला सारखं काय ते सांगितलं ना रे तुला मी. हे आमचे मनीष सर यांच्यासोबत काम करायला आम्हाला भरपूर आवडते. म्हणजे कसं कुठची तू बोल कॅमेरा. ह्या गावातले ना सगळे ऍक्शन म्हणायचा बाकी ऍक्शन म्हटलो पुढला आधी चल दोघ जण आहे ना दोघ जण. आता करण टिकटॉक स्टार बनणार आहे. चला राजू शेटकर आमचे एकमेव मित्र आज शूटिंग सेटवर आलेले आहेत. उद्या शूटिंग आहे सर. शूटिंग आहे ओके. आपल्याला तिकडून हेलिकॉप्टर शॉट पाहिजे. आजचा दिवस आम्ही टिकटॉक साठी टिकटॉक व्हिडिओ जबरदस्त मार भेटलेला आहे याला. आणि आमचे एकमेव साहेब करण शेटकरजी. तुम्हाला किती दिवसाला भेटता? 31 रुपये 40 रुपये उरलेले 35 रुपये असं कसं. अच्छा माझे सर वाढवा 60 रुपये होणार आहेत माझे. उद्यापासून माझे 60 रुपये होणार सर. माझे तुम्ही ते तुमचे 11 रुपये आहे ते मग देणार. आज आपण चाललो आहोत कुडाशे या गावामध्ये शूट साठी. हे आमचे धीरे हे काय करतात? मार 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 मार
तुम्ही कोण? ते डायलॉग काय म्हटलं त्यांनी? काय हो तुम्ही कोण? इतको दहा तुम्हाला काय मिळले ना ही डोकंच बा कंटाळ. कोण तुम्ही? काय हो म्हणत सर आजची शूट घेऊन तुम्हाला कसं मस्त वाटतं? वाटलं. एक नवीन ऍक्ट्रेस आहे आमच्यासोबत, कोणी सगळे मित्र आहेत, भारी वाटतंय. नमस्कार. हे आपले टीम मेंबर आणि आज आम्ही चांगल्या प्रकारची शूट इथे घेतलेली आहे आणि आता आम्ही चाललोय. कुठे चाललाय तुम्ही? आम्ही आता चाललोय पुढील प्रवासासाठी, म्हणजे तिथले 2 सीन जे राहिले आहेत ते आपण घेत आहोत. शूटिंग झालाय आणि आमची जी ऍक्ट्रेस आहे तिला गाडी शिकवायला नेलाय करणने. आमचे मित्रबंधू इकडे आहेत आम्हाला सपोर्टिंग साठी. आणि नवीनच तुमच्या मंडळात सामील झाले. भिऊ नकार त्याला, अरे घाबरू नको त्याला. माझ्या गाडीवर मारचित भाई. आज तुम्हाला भरपूर दिवसांनी गाडी चालवून कसं वाटतंय? मस्त वाटलं. सैराटची गाडी उरेल असं वाटत नाही. बुलेट शिकते सध्या ती ऍक्ट्रेस आमची. बघूया. म्हणजे आमचे जे मुळात जे शिकवणारे जे स्टंट डायरेक्टर जे आहेत ते करण शेटकर आहेत. आणि करण शेटकर यांना गाडी शिकवून कसं वाटतंय हे जरा त्यांच्याकडून जाणून घेऊया. मागे बसायला घाबरले. घाम आला म्हणजे तुम्ही जास्त कष्ट घेतले असे आम्ही. शिकवायला गाडी 5 मिनिटात फक्त गाडी शिकवली. ओके 5 मिनिटं. म्हणजे आता तुम्हाला वाटतं की हा टेक 1 टेक मध्ये होणार की आणि 10 टेक घेण्यात येईल असे? ओके. मग आपण आता जाऊया तर पुढील शूट साठी. रोलिंग ऍक्शन. ऍक्शन. चल रोलिंग ऍक्शन. लागायची काही तर एक काम कर, जरा ओढली जरा पुढे जावं लागेल ना. शेटकर यांचं मध्ये मध्ये काही चालत नाही. हा ओ दादा असं म्हण लगेच. हा काय ओ दादा, गावातलं गणपतीचं मंदिर कुठे आहे? काय करतो? चल रोलिंग. राव ठीक आहे जाऊन रोलिंग. देवळात सुद्धा बघ जोडप्यान पाया पडलो. स्वप्न नको या तुका मित्र काय ना